दार उघड दार उघड ही गर्जना बाळासाहेब ठाकरेंनी पंचायत अधिवेशनामध्ये केली होती शिवसेनेच्या. तसे नाशिक ही संत संतांची योद्ध्यांची भूमी आहे, सावरकरांची भूमी आहे, विद्वानांची भूमी आहे. इतर गेलेल्यांची भूमी कधी तेव्हा आपण ठामपणे एका विचाराने एका उद्धव ठाकरे यांच्या पाठीशी उभं राहायचं ही शपथ आपण घेतली. गद्दार कोणी असतील इकडले म्हणा नाही, पण कोणी असतील आमदार आले खासदार आले आणि गेले, पण आपण राहणार आहोत. आपण राहणार आहोत आणि आपण जर नसू तिथे आमदार खासदार होणार नाही आहे. हा माझा संदेश हा स्पष्ट आहे. आपण इथे मोठ्या संख्येने जमणार. मी गाडीतून येताना मला उद्धव साहेबांचा फोन आला आणि म्हटलं की पद्धतीच्या पद्धती बोलतो, कारण समोर दिसत नाही मला त्या गर्दीत शिवसेना जागेवर नाही की शिवसेना उसळते आहे नाशिकची. जेव्हा त्यांनी सांगितलं की नाशिकमधलं वातावरण नाही तर नाशिकमधलं तर रक्तच नसायचं, उसळणार असं उसळत राहा. धनुष्यबाण आपल्या हातात ठेवा आणि कोणी खेचण्याचा प्रयत्न केला तर फक्त हातामध्ये बाणच ठेवा आणि कुठे फुटवायचा आहे त्याचा आदेश आपल्याला माननीय पक्ष प्रमुखांची आपण आला. आजपासून पक्षाच्या कामाला परत झोपून घेतलं पाहिजे. आपण पक्ष वाढवून राहिलं पाहिजे. संपूर्ण महाराष्ट्राच्या आपल्या मागे सांगलीची ताकद होती. महाराष्ट्राच्या महिला वर्ग त्या दिवशी डोळ्यात अश्रू काढत होता. ज्या दिवशी उद्धव साहेबांनी वर्षा बंगला संध्याकाळी सोडला आणि त्यांच्या डोळ्यातले अश्रू बघून संपूर्ण महाराष्ट्राचा महिला वर्ग तसा तसा रडताना आम्ही अनुभवलेला आहे. ही ताकद महिलांची त्यांच्या असूंची फार मोठी आहे. या असूंच्या महापुरामध्ये 40 गद्दार वाहून गेल्याशिवाय राहणार नाही एवढंच सांगू. आणि जय हे जय महाराज. सर्वांनी जागेवरच बसायचं. सर्वांनी राष्ट्रगीतासाठी उभं राहायचं. राष्ट्रगीतासाठी फक्त राष्ट्रकर अधिनायक जय भारत भाग्य विधाता पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्तर बंगा हिमाचल यमुना गंगा उच्चर जल वितरंग तव शुभ नामे जागे तव शुभ आशीष मागे गाये तव जय गाथा जन गण मंगल गायक जय हे भारत भाग्य विधाता जय हे जय हे जय हे जय हे जय हे भारत माता की शिवाजी महाराज की जय. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.